तिकडे आली गाडी येऊन डायरेक्ट मारली गाडी त्याला. तुम्ही कुठे जात होता? मी सागरीला जात होतो, सागरी विचारला तुम्ही चालू होतो. तुम्ही कुठून सहकार पेट्रोल येत होता? नाही कुठे आलतो होता कंपनीवर, रिव्ह्यू कंपनीवर येत होतो मी. काय लोड आता? एमटी गाडी आहे सर. आणि काय तुम्ही आता ब्रेक मारला नाही त्याने? ब्रेक मारत वाढतो हे त्यांना मोकळी होते म्हणून त्या गाडी घेऊन जात होतो. वरून त्याने एकदम स्पीड आला ना त्याने. त्या गाडीत किती जण होते पॅसेंजर? आणि त्या गाडीमध्ये ड्रायव्हरला काय लागलं? हे हातात थोडं लागलं. नाही, त्या गाडीमध्ये कोणाला लागलं ना? ह्या गाडीमध्ये माझ्या गाडीमध्ये त्याच्या थोडा लागला, हाताला लागला. चाललं होतं. तुमचं नाव? आदम अली.